नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले। माझ्या मालवणीकवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। आज मी तुमका जीवन शिक्षण मंदिर कसाल नंबर 1 ह्या जिल्हा परिषदच्या शाळेचा सरस्वती पूजन दाखवणार असे। ह्या शाळेची स्थापना 12 सप्टेंबर 1866 साली झाली। आता सद्यस्थितीत या शाळेत 7 शिक्षक असत। 2009 साली या शाळेत जिल्हा परिषद आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त झालेलो असा। या शाळेत विविध अशा प्रकारचे परीक्षा घेतले जातात। त्याच्यात शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिपची परीक्षा, त्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये एक विद्यार्थी शिष्यवृत्ती प्राप्त असा। त्यानंतर एपीजे एक्झाम, STS म्हणजे सिंधुरत्न टॅलेंट सर्च परीक्षा, नवोदयच्या परीक्षेत 2 विद्यार्थी सिलेक्शन झालेले असत हैसर। अशी परीक्षा घेऊन हैसर विद्यार्थ्यांचा टॅलेंट सर्च केला जाता। आता सध्या श्री धोंडी नारायण चव्हाण सर ह्या शाळेचे मुख्याध्यापक असत आणि आता त्यांका हैसर 16 वर्ष झालेली असत। गाववाल्यांनो, आईनंतरचे आपले खरे गुरु कोण असा जर कोणी विचारला ना, तर बरेच जण ह्याच उत्तर देतील की जिल्हा परिषदेच्या शाळेचे म्हणजेच मराठी शाळेचे शिक्षक आणि शिक्षिका। होय, आपले आईनंतर खरे गुरु तेच तर असतात, होय ना। आता तर इंग्रजीचा फॅड इला आणि मराठी शाळा नाहीशे होतात की काय अशी भीती वाटाक लागली। पण माझी दोन्ही मुला मराठी शाळेत शिकतात आणि आज असा त्याच शाळेचा सरस्वती पूजन। तर तुमका मी त्याची थोडीशी झलक दाखवते की ही मुला कसे आपले कलागुण सादर करतात। तुमका हे शाळेतले विद्यार्थी छान छान नटलेले बघू बरा वाटत असतात ना। पण काय सांगू तुमका, थयच खरा कसब असा जेनी ता केल्या ना तेकाच ता माहिती। अहो, ह्या लहान लहान कलाकारांका नटवणा म्हणजे काय साधा सुद्धा काम नाही हा। खूप कसब लागता तेका, सगळा मापाचा घेऊचा लागता आणि ह्याच्यात पालक मात्र पुरते हैराण होतात। अहो, घामाघूम होऊ झाला हेंका नटय सर। हे बघा, ह्या नको ता नको, ह्या बरा दिसना नाही ता बरा दिसना नाही, किती हेंका म्हणजे असा त्यांच्यात किती समज इली की हा माका बरा दिसता ता माका बरा दिसता।
अशी ही मुला पुरती हैराण केल्याने। तर मंडळी, आपल्या आयुष्याचो खरो पाया मजबूत होता तो ह्या प्राथमिक शिक्षणापासूनच। अ आ इ ई ABCD हेंचो श्री गणेशा हैसूनच सुरू होता। ह्या विद्यार्थ्यांका सरस्वती पूजनाच्या कार्यक्रमांमुळे एक दिवस आनंदाचो मजेचो जगाक मिळता। नाहीतर रोज रोज अभ्यास करून मुलासुद्धा कंटाळतात ना। तेंका एक दिवस वेगळो असो एन्जॉय करूक गावता आणि आपल्यात असणारे कलागुण सुद्धा दुसऱ्यांका दाखवची संधी मिळता।